नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या लेटेस्ट जॉब अपडेट चॅनलमध्ये. मित्रांनो, येथे पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत महाआवास अभियान सुरू होणार आहे किंवा राबविण्यात येणार आहे. तर यासंबंधीचा जी-आर आलेला आहे आणि याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेली आहे. आपण ह्या जी-आर ची संपूर्ण माहिती पाहूयात. इथे डाउनलोड वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जी-आर मिळेल. येथे केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत विविध आवास योजनांची गतिमानता व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात आवास अभियान ग्रामीण 2021-22 राबवण्याबाबतचा हा जी-आर आहे. ग्राम विकास विभागाचा हा जी-आर. तर हा शासन निर्णय काय आपण पाहूयात. यामध्ये शासन निर्णय सन 2021-22 या वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यात दिनांक 20 नोव्हेंबर 2021 रोजीच्या राष्ट्रीय आवास दिनाचे औचित्य साधून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या अंमलबजावणीमध्ये गतिमानता व गुणवत्ता वाढीसाठी दिनांक 20 नोव्हेंबर 2021 ते 31 मार्च 2022 या कालावधीत महाआवास अभियान ग्रामीण 2021-22 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर महाआवास योजना ग्रामीण 2021-22 राबवण्याचे उद्दिष्ट काय ते आपण पाहूयात. यामध्ये राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या कामास गतिमान करणे, तसेच ग्रामीण गृहनिर्माण योजनांमध्ये शासकीय यंत्रणा व पंचायत राज संस्था यांचबरोबर समाजातील सर्व घटक जसे स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था, खाजगी संस्था, तंत्र शिक्षण संस्था, बँका, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ इत्यादी भागधारकांचा सक्रिय सहभाग वाढवणे, तसेच ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घरांची गुणवत्ता वाढवणे व ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा प्रतिसंगम घडवून आणणे, तसेच राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील भागीदारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोक चळवळ उभा करणे. येथे आवास अभियान ग्रामीण 2021-22 कालावधीत राबवण्याचे जे उपक्रम आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे हा एक यामागचा उद्देश आहे. यामध्ये ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत गरजू व पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसणाऱ्या लाभार्थ्यांना पुढील योजनेतून जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ज्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना याद्वारे जागा खरेदी करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेद्वारे तसेच कमी जागेत जास्त लाभार्थी सामावण्यासाठी राज्यात प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान एक याप्रमाणे बहुमजली इमारती व गृहसंकुल उभारण्यात येणार आहे. तसेच घरकुलांना उद्दिष्टाप्रमाणे 100% मंजुरी देणे. केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजनांअंतर्गत सन 2016-17 ते 21-22 पर्यंत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टांना 100% मंजुरी देण्याकरिता पुढील प्रमाणे उपाययोजना करणे. ज्यामध्ये घरकुल लाभार्थ्यांची नोंदणी, जिओ टॅगिंग, अकाउंट व्हेरिफिकेशन इत्यादी प्रक्रिया किमान कालावधीत पूर्ण करून देणे. लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे. घरकुलांचे काम तात्काळ सुरू करण्याबाबत सूचना देणे. घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शन करणे व भूमिपूजन कार्यक्रम करून घरकुलांचे बांधकाम सुरू करणे. तसेच येथे मंजूर घरकुलांना पहिल्या हप्त्याचे 100% वितरण करणे. तसेच यामध्ये घरकुलास मंजुरी दिलेल्या लाभार्थ्यांना 7 दिवसाच्या आत पहिल्या हप्त्याचे वितरण करणे व स्थानिक स्तरावर पहिला हप्ता वितरण कार्यक्रमाचे आयोजन करणे व पहिला हप्ता वितरण झाल्याबरोबर तात्काळ मनरेगा मास्टर जनरेट करण्याबाबतची कार्यवाही करणे. सर्व मंजूर घरकुले भौतिक व आर्थिकदृष्ट्या पूर्ण करणे. यामध्ये केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत योजनांच्या अंतर्गत सन 2016-17 व 21-22 मधील सर्व मंजूर घरकुलांची कामे भौतिक व आर्थिकदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी काही पुढील उपाययोजना करणे. यामध्ये राज्यात महिला स्वयंसहायता गट, ग्रामसंघ, प्रभाग संघ, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपनी,
समुदाय आधारित संस्थाद्वारे प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये किमान एक घरकुल मार्ट सुरू करून त्याद्वारे घरकुलांचे बांधकाम साहित्य जसे दगड, विटा, वाळू, सिमेंट, तारे, खिडक्या, छतांचे साहित्य उपलब्ध करणे. किमान कालावधीमध्ये घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण करण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्राम गृहनिर्माण अभियंता यांना घरकुलांना वेळोवेळी भेटी देणे. आवास ॲपद्वारे घरकुल बांधकामाचे टप्पानिहाय फोटो अपलोड करणे, मनरेगा मास्टर जनरेट करणे व मंजूर केलेली सर्व कामे 100 ते 100 दिवसात पूर्ण करणे. तसेच यानंतर प्रलंबित घरकुले पूर्ण करणे. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत घरकुलांना पहिला हप्ता प्रदान केल्यापासून 12 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी झालेल्या मात्र अद्यापपर्यंत पूर्ण असलेली प्रलंबित घरकुले प्राधान्याने पूर्ण करण्यासाठी काही उपाययोजना इथे करण्यात येणार आहेत. तसेच ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे म्हणजे गवंडीचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच डेमो हाऊस निर्मिती करणे. त्यानंतर सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांच्या लाभार्थ्यांचे आधार सीडिंग व जॉब कार्ड मॅपिंग पूर्ण करणे. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण राज्य पुरस्कृत सर्व आवास योजनांमधील लाभार्थ्यांचे आधार सीडिंग व जॉब कार्ड मॅपिंग पूर्ण करण्यासाठी पुढील उपाययोजना करण्यात येणार आहेत. ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण मधील सर्व लाभार्थ्यांचे आधार कार्ड, जॉब कार्ड काढून त्यांचे आधार सीडिंग व जॉब कार्ड मॅपिंग पूर्ण करणे. राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पार्टी आवास योजना, आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना मधील सर्व लाभार्थ्यांचे आधार व जॉब कार्ड काढून त्यांचे आधार सीडिंग व जॉब कार्ड मॅपिंग पूर्ण करणे. शासकीय योजनांशी संगनमत करणे. यामध्ये ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील लाभार्थ्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, शौचालयासाठी स्वच्छ भारत मिशन, ग्रामीण नळाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी जल जीवन मिशन, गॅस जोडणीसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, विद्युत जोडणीसाठी सौभाग्य योजना, उपजीविकेचे साधन उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती मिशन, तसेच ऊर्जेच्या बाबतीसाठी महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण इत्यादी शासकीय योजनांचे कृतीसंगम करणे. तसेच दलित वस्ती सुधार योजना, ठक्कर वापा आदिवासी वस्ती सुधार योजना, जिल्हा परिषद सेस, पंचायत समिती सेस, ग्रामपंचायत सेस, CSR निधीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मूलभूत नागरिक सुविधा जसे जोड रस्ते, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज सिस्टीम, पथदिवे इत्यादी उपलब्ध करून देणे. तसेच नवनवीन उपक्रम राबवणे. त्यानंतर ह्या योजनाचा शुभारंभ लवकरच सुरू होणार आहे. ज्यामध्ये महा आवास ग्रामीण 2021-22 अंमलबजावणीसाठी क्षमता बांधणीचा कार्यक्रम पुढील प्रमाणे आहे. ज्यामध्ये महा आवास अभियान ग्रामीण 2021-22 राज्यस्तरीय शुभारंभ कार्यशाळा, राष्ट्रीय आवास दिन दिनांक 20 नोव्हेंबर 2021 रोजी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते व उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास, सामाजिक न्याय विशेष सहाय्य मंत्री तसेच ग्रामविकास मंत्री, राज्यमंत्री, मुख्य सचिव यांच्या उपस्थित राज्यस्तरावर कार्यशाळेचे आयोजन केले जाणार आहे. तसेच ग्रामस्तरीय कार्यशाळेमध्ये राज्यात सर्वत्र दिनांक 12 डिसेंबर 2021 ते 18 डिसेंबर 2021 या कालावधीत सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली कार्यशाळेचे आयोजन केले जाणार आहे व तसेच लाभार्थी मेळे घेण्यात येणार आहेत व बँक मेळावा देखील घेण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, पंतप्रधान ग्रामीण आवास योजना अंतर्गत घरकुलांचे कामामध्ये गतिमानता आणणे तसेच गुणवत्ता वाढवणे यासाठीच महाआवास अभियान ग्रामीण 2021-22 राज्यामध्ये राबविण्यात येणार आहे आणि त्यासंबंधीचाच आज होता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.